नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा। श्रावण मासी हर्ष मानसी हिरवल दाटे चोही कढे, खूप छान असा हा श्रावण आहे। आणि हा श्रावण या हिरवलीबरोबर या भरभराटीबरोबर अजून एक गोष्ट घेऊन येतो, तो म्हणजे श्रावणातले सण। तर आज आपण एका सणाची माहिती घेणार आहोत आणि तो सण म्हणजे श्रावणातल्या गौरी। ह्या गौरी नारळी पौर्णिमेला विराजमान होतात। एकूण 1.5 दिवस असणारा हा सण, आज म्हणजे 1 दिवस अगोदर हा आपण गौरी आवाहनचा दिवस असतो। आणि ह्या दिवशी आपण माल रानावर जाऊन तेरडा, नागरमोथा, तसेच घुंगूरकाठी आणि इतर पाने फुले जमा करून ही आपण पत्री सजवतो। ती पत्रीच म्हणजे गौर। आणि ह्या तेरड्याच्याच रोपाला ही ते मान असतो। तर गौरी आवाहन तर झाले आहे, आता आपण तयारी करूया तिच्या मखराची। आणि तो मखर म्हणजे इको फ्रेंडली मखर। ह्यावेळी आपण संकल्प केला आहे तो म्हणजे इको फ्रेंडली मखरचा आणि तो म्हणजे नारळाच्या झावल्यांचा। तर आता आपण सुरुवात करत आहोत आणि हे आपण बांबू बांधून घेत आहोत। बांबू बांधण्याची प्रोसेस चालू आहे। पानं आपण वेगळी केलेली आहेत आणि आता आपण मखर बनवण्याच्या तयारीत आहोत। तिथे समोर पहा सर्व आपली मंडळी, आणि आपण एक याचा बांबूचा सांगाडा तयार केलेला आहे। तर आता आपण विणकाम चालू केलेलं आहे, पाहूया व्यवस्थित। पहा विणकाम कसे करतात ते, म्हणजे आपणास देखील कल्पना येईल की इको फ्रेंडली मखर बनवायचं असेल तर कसे बनवाय म्हणून। असे प्रत्येक पानं जुळवायचे आहेत, एकमेकातून विणायचे आहेत। खूप छान असं आपल्याला मखर बनवायचं आहे। त्या नारळाच्या झावलींची एक चटई बनवायची आहे आणि त्यासाठी हा आपला प्रयत्न चालू आहे। हे पहा अशा पद्धतीने आपल्याला विणकाम करायचं आहे। एकमेकात अशा झावल्या विणून घ्यायच्या आहेत। प्रेक्षक नीट पहा, त्यासाठी थोडी झुमिंग देखील केली आहे आणि आपल्या मखराची वाटचाल सुरू झालेली आहे। मखर साधारण विणायला भरपूर म्हणजे एवढा वेळ लागत नाही आणि मध्ये शॉर्ट आला तर आपण जॉईंट देखील करू शकतो, म्हणजे एकमेकात घुसून वगैरे। माझ्या मदतीला माझी बरीच माणसं आहेत, माझी भाची आहे, तिने मला खूप साथ दिलेली आहे या कामासाठी आणि तिचे नाव पण मी जाहीर करतो, श्रद्धा गावन म्हणून। अशा पद्धतीने आपल्या चटया ह्या विणून झालेल्या आहेत। आता आपल्याला ह्या चटया त्या बांबूंवर सेट करायच्या आहेत। या पहा आपण चटया अशा सेट केलेल्या आहेत आणि आपला इको फ्रेंडली मखर हा तयार झालेला आहे। आता थोड्याच वेळात यामध्ये गौराईचे आगमन होणार आहे। थांबा जरा।
मध्यान्हच्या आरतीच्या अगोदर गौरीला दुपारती व दीपारतीचा मान दिला जातो. पारंपरिक गीताने तिचे स्वागत केले जाते. पाहूया झलक या व्हिडिओमध्ये. आणि तिला माला देखील दाखवला जातो. तर या व्हिडिओमध्ये आपण ते पाहणारच आहात, कारण गौरीला माला दाखवल्याशिवाय हा सण पूर्ण होत नाही असे मानले जाते. कोकणातील ह्या सणाचा एक वेगळाच आनंद आहे. आणि अशा रीतीने उत्तर कोकणामध्ये अशी ही गौर साजरी केली जाते. तर अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आणि खरोखरच ही संस्कृती आणि इथली परंपरा जपण्यासाठी आम्हाला सपोर्ट करा. अशा रीतीने या सणाचा आणि आपण आनंद तर पाहिला आहे. आणि या व्हिडिओचा संपवण्याची मला आपण आज्ञा द्यावी.